विश्वाधारं गगनसदृशं जोर जोरवान लक्ष्मीकान्ते कमलनयनं योगिर्धनगं वन्दे विष्णु भवहरं सर्वलोकैकनाथ शान्ताकारं भजविषयनं पद्मनाभं सुरेश विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभागं लक्ष्मीकान्ते कमलनयनं योगिर्धनगं वन्दे विष्णु भवहरं वन्दे विष्णु भवहरं सर्वलोकैकनाथ शांताकारं भजविषयनं पद्मनाभं सुरेश विश्वाधारं जोर जोर कर मेघवर्णं शुभागं लक्ष्मीकान्ते कमलनयनं योगिवेदनगं वन्दे विष्णु भवहरं सर्वलोकैकनाथ ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं जोर जोर करी देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न थोड़ वजदकार ओम इंद्रचीनं साधीवी दुर्ता समुदाय जोर जोरवान वर्षाकंबरी देवी दगरावेज वर्षेता कात्यायनी महादेवी चंगट महातप सावित्री सास गायत्री ब्रह्मणी ब्रह्मादेवी नारायणी भद्राकणी रुद्रजी कृष्ण बेंगल अग्निजाला रुद्रमुखी कालुरतपसेनी दीक्षामा सहस्रकी विष्णुमाया दुर्दनी जोर जोर कर योगा सुच सुच महाबला अंधापुत्रदानंदा रुढातिशवा शावदुत्री कराईच प्रतिज्ञा परमेश्वरी इंद्रनी चंद्रपाच इंद्रशक्ती परायण माहिषक्षास चामुंडा गर्भनिवच वाराणीनावर समीज बिंबैराव नादेनी सत्यसुमते दत्ते वेजा विजयलक्ष्मी सरस आनंदा विजया पुरेना मनस्तुषा परादेना भवनी पार्वती द्वारे हेमिका शिवकाशे शिवभावनी नद्र इथं पडचू काढून तश्वीरनी सर्वमंगल मंगली शैव सर्वासादवनी चरणेत्रम खिवावळी Do it. नारायण नमस्त Do it nicely. Great. Beautiful. Excellent. God bless you. God bless everyone. सर्वमंगल मंगली शिरसारवाद का सदी चरणेत्रम गौरी नारायण नमस्त तस्ती शरणागत कीनाथ पैतरा पराये संतत कैरती मदद करम देवी सर्वमंगल मंगली गौली शिव सर्वासादनी शरणेत्रम गौरी नारायण नमस्तती शरणागत कीनाथ पैतरा पराये ना संतत कैरती पादत कायदम देवी महाबली महाचाई महाबाई वराशेनी त्रायमाब्दी दजबूजी शत्रुनाबाई वर्देनी चरणागत कीनाथ पैत्रान पारायण महाबली महाचाई महाबाई वनाशे त्रायमाब्दी दजबूजी शत्रुनाबाई वर्देन चरणागत कीनाथ पैत्रान पाराये संतत कायदम This is also a tonic. Tonic for mommy. Aloe vera. Aloe vera चे काम चवान. शेर सर्वासादय शरणेत्रम गौरी नारायण नमस्तय शरणागत कीनाथ पैत्रान पराये संतत कायदम भगवती भगवती नारायण नमस्तय ओम इंद्रचीनं ओम जान पर हे कृष्ण हे यादव हे सखीती गोविंद दामोदर माधव हे कृष्ण हे यादव हे सखीती गोविंद दामोदर माधव हे कृष्ण हे यादव हे सखी गोविंद दामोदर माधव हे कृष्ण हे यादव हे सखीती गोविंद दामोदर माधव हे कृष्ण हे यादव हे सखी गोविंद दामोदर माधव हे कृष्ण हे यादव हे सखी गोविंद दामोदर माधव हे कृष्ण हे यादव हे सखी गोविंद दामोदर माधव हे कृष्ण हे यादव हे सखी ती गोविंद दामोदर माधव
हे कृष्ण हे यादव ये सखीति गोविंद दामोदर हे कृष्ण हे यादव ये सखीति गोविंद दामोदर हे कृष्ण हे यादव ये सखीति गोविंद दामोदर हे कृष्ण हे यादव ये सखी गोविंद दामोदर हे कृष्ण हे यादव ये सखी गोविंद दामोदर माधवेती हे कृष्ण हे यादव ये सखी की गोविंद दामोदर माधव हे कृष्ण हे यादव ये सखी गोविंद दामोदर माधवेती हे कृष्ण हे यादव सखी की गोविंद दामोदर माधवेती मला येतच नसेल किताब आज काय छे मोला येतं कर बाने